subscribe my channel and press the bell icon for notification. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत प्राणी व त्यांचे आवाज. कोणत्या प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात ते आपण बघूया. वाघ, डरकाळी. सिंह, गर्जना. हत्ती, चित्कार. गाय, हंबरणे. कुत्रा, भुंकणे. घोडा, खिंकाळणे. मांजर, म्याव म्याव. म्हैस, रेकणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करण्यास विसरू नका.